प्रोग्राम आम्हाला स्पोर्ट्स संघाने निर्णय घेतला. SP अवेंजर संघाची बोलणार तू चांगलं बोलते बोल. सत्याला बोलो कुठे सत्य नको काय सध्या आपणच करू काम सत्य चेतन के साथ केलं गया आया ना कोण पान ठेवायचं SP अवेंजर संघाचा विचार केला. ओम बिचुकले असे अनेक खेळाडू खेळणार. मंगेश ए उर्फ आग धीरज चरमले हाय मोटर हाँ काय छोटे प्रेक्षक थोडेसे SP अवेंजर संघाची सलाम
गोलंदाज स्वतः संघ मालक आणि आल्या आल्या दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज प्रशांत सावंत याचा आणि आल्या आणि सिंगल धुळेनं सुद्धा आल्या 4 आणि धुळे नाही सिंगल भेटेल 1 चेंडू समाप्त दुसरे षटक घेऊन येतो तो नितीन डांगे स्ट्राइक वर धुळे आणि आल्या मित्रांनो धुळे गेला जर धुळेने हा पुढचा दोन चेंडू समाप्त 3 चेंडू समाप्तीनंतर धाव जाऊन संख्या जाते की 27 च्या वर चौथा चेंडू प्रशांत सावंत याची तिकडे बघ ना कुठं तिकडे बघ ना फोटो काढते ना 4 चेंडू समाप्त 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज स्ट्राइक आणि या आल्या आल्या 5 चेंडू दोन होते समाप्तीनंतर हो बघ ना 35 धावने 2 चेंडू समाप्तीनंतर 2 चेंडू समाप्तीनंतर कशाला सांगतोय आणि पुन्हा एकदा चौका 3 चेंडू समाप्तीनंतर
सुंदर क्षेत्ररक्षक मानला जातो राज चव्हाण यांच्याकडून 4 चेंडूसह 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज सुंदर क्षेत्ररक्षक 5 चेंडू समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती 41 च्या वर. या षटकातला शेवटचा चेंडू आणि दूर धावत नवीन फलंदाज 3 ओव्हरच्या 6 काय दिसत नाही. चौथा षटक घेऊन येतो तो नितीन. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर बॅटिंग चौथा षटक घेऊन येतोय नितीन. आल्या पहिल्या चेंडूवर चौकार. 1 चेंडू समाप्तीनंतर डाव संपला. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज सुंदर क्षेत्ररक्षक मानले जाईल ते आणि त्याच्याकडून 2 चेंडू समाप्तीनंतर डाव संपला. तीन चेंडू समाप्तीनंतर डाव संपला. चार चेंडू समाप्तीनंतर आणि राजेश पुजारीची खेळ संपुष्टात. 5 चेंडू समाप्तीनंतर डाव. नवीन फलंदाज बंटी वायकर. पूर्ण इनिंग मधला शेवटचा चेंडू पन्नास धावा काढून एक भूक लगी मेरे बाप को भूक लगी. हाँ चल भाग. काय किट्टे बिट्टे काढून ठेवल्या म्हणजे कुठलं तरी आहे जो चांगल्या बारकांमध्ये द्यायला येणार तर एसपी अवेंजर्स संघाने 51 धावा काढून 52 धावाचं
टार्गेट ठेवला आहे ते आम्हाला स्पोर्ट येईल. झाले ते कोण पाहिजे 50 धावा काढून 51 धावाचे टार्गेट संघाने. पहिले षटक घेऊन येतो पहिला चेंडू आल्या पहिल्या चेंडूवरती चौकार. एक चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. धन्यवाद पंच. वाईट चेंडू. एक चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचते 5च्या वरात आणि चौकार. धन्यवाद पंच. 1+4 अशा 5 धावा. एक चेंडू समाप्तीनंतर दुसरा चेंडू आणि दुसरा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. सुंदर क्षेत्ररक्षक मानले जाईल तुषार बिल्लारे याच्याकडून. 3 चेंडू समाप्तीनंतर 4 चेंडू आणि 16 5 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचते 17. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचते ती 18च्या घरात. एक चेंडूच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचते ती 18च्या घरात. दुसरं षटक घेऊन येते पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज. सुंदर क्षेत्ररक्षक सुंदर क्षेत्ररक्षक मानले जाईल ते मंगेश याच्याकडून. किती 2 चेंडू समाप्तीनंतर धाव 3 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. किती 4 बॉल ना 4 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. स्ट्रायकर अजित कोकरे. नऊ प्लस अशा 1 धावा 2 धावा. किती झालं 24 ना. किती बॉल 5 बॉल ना 4 चेंडू समाप्तीनंतर
ह्या षटकातला शेवटचा चेंडू. लास्टच्या चेंडूवर येते सिंगल. 2 ओव्हर. उर्वरित येणारे समीकरण कंपल्सरी 22. धाव संख्या 29. गोलंदाज धीरज पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज. पहिल्या चेंडूवरती मिळते सिंगल. एक चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या सुंदर चित्ररक्षक मानले जाईल तिथे. 2 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या झाली होती 31. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. आणि इथे आजितेची खेळ संपली. अजित 3 चेंडू समाप्तीनंतर चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या पोहोचते 31. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. आणि सत्ता संघनायक अलीबाईची खेळ संपुष्टात. नवीन फलंदाज सुमन. 4 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या पोहोचते ती 31च्या घरात. ब्रँड हे ब्रँड नको एवढं मोठं बुटं घालायची माझ्या मापाची. सँडल घालून आला आहे छवडे. कसलं वाटते बस बस. 4 चेंडू समाप्तीनंतर धाव संख्या. सुंदर क्षेत्ररक्षक मानले जाईल राजेश फुले. 32 धावा. आणि ते तसे 3 आउट. किती पाहिजे? 7 चेंडू कंपल्सरी 15 धावांची. 7 चेंडू मध्ये 15 धावा. 7
काय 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 9 बॉल काय पुढं तिकडे चालतंय थोडस राहिलं 1 रन 2 रन उर्वरित समीकरण येणार 7 त्यांना कसा काय दे उर्वरित येणारे समीकरण डॉट चेंडू उर्वरित येणार पाच चेंडू डॉट चेंडू 4 बॉल 13 उर्वरित येणारे उर्वरित येणारे समीकरण उर्वरित येणारे समीकरण 4 चेंडू आणि डॉट चेंडू उर्वरित येणारे समीकरण 3 चेंडू उर्वरित येणारे समीकरण 3 चेंडू आणि 13 धावांची गरज आणि उर्वरित येणारे समीकरण सुंदर षटक उर्वरित येणारे समीकरण उर्वरित येणारे समीकरण आणि 3 नवीन फलंदाज रेहमान आणि SP अवेंजर संघ हा होतो प्रवेश करतो शिव्या बसतात गप्पा गप्पा नहीं आता निकलता है ए दो मदद कैसे आता है नहीं चल विचार विचार पहला विचार ए
पाकऱ्या पाकऱ्या ए पाकऱ्या मॅन ऑफ द मैच नाही ये 11 ये मतलब सब एक फील्डर को एक मिलेगा। बैठ जाएगा अच्छे शाहरुख भाई का आगमन झाला शाहरुख मेरे को काम हॅलो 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 विनंती करतो रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स क्लब कळंबोली संघाचा संघनायक विनंती करतो मी मला काय माहित नाही नुसतं मारतो मी नक्कीच प्रशांत सावंत यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा यायचं या मंचावर. तत्पूर्वी विनंती करतो आमच्या मान्यवरांना मान्य श्री मोहनजी गोपकर साहेब असतील तसेच संजयजी महाराज इकडे साहेब असतील यांना सुद्धा विनंती करतो आपण यायचं आहे आमच्या अध्यक्षमधून स्थानापन्न व्हायचंय. हा अंतिम सामना केल2 प्रीमियर लीग 2020 पर्व दुसरे आयोजक श्री गणेश ठिगरेचा आणि मित्रपरिवार कळंबोली यांच्या संयुक्त विद्यमानाने ही भली मोठी स्पर्धा आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांच्या भेटीत प्रत्येक वर्षी येत असते. नक्कीच आपण पाहतो या सर्व स्पर्धेत 8 संघांनी सहभाग घेतला होता. आता मात्र फक्त 2 आपण पाहतोय. नक्कीच अंतिम सामना आपण पाहतोय रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स क्लब विपक्ष SP अवेंजर स्पोर्ट्स. नक्कीच आपण पाहतो रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स संघनायक सचिन ठोंबरे असेल ज्यांच्या संघ ज्यांच्या प्रेरणेतून पुरस्कृत केलेला संघ आपण पाहतोय. नक्कीच मागल्या वर्षी सुद्धा हा संघ रनरअप ठरला होता. या वर्षी कशा रीतीने वाटचाल करतोय आपल्या केल2 प्रीमियर लीग 2020 या स्पर्धेसाठी बघणं बंधनकारक असेल. नक्कीच प्रशांत सावंत यांचा संघ सुद्धा मागच्या सीझनला कुठेतरी पराभूत व्हावं लागलं होतं त्या संघाला आणि त्याच पराभूत होण्याच्या शिकून हा मात्र संघ खूप काही शिकून गेला आणि खूप काही शिकून गेला. अनेकांना दूर चालत हा संघ आता मात्र अंतिम फेरीत येऊन पोहोचलाय. मी विनंती करतो प्रशांत सावंत यांना की आपल्याला आज कसं वाटतं. आपण पहिल्यांदा आलाय केल2 प्रीमियर लीग 2020च्या दुसऱ्या पर्वात. आता मात्र आपला संघ अंतिम सामन्यात पोहोचतोय. पहिला आपलं नक्कीच सफल ठरला होता पहिला प्रयत्न. दुसरा प्रयत्न मात्र सफल ठरतोय. काय वाटतं तुम्हाला याबद्दल. सर्वात प्रथम एक जबरदस्त आयोजन केलंय सर्वच आपल्या मित्रांनी आणि फायनली आम्ही गेल्या वर्षीही 2 क्वालिफायरचे सामने हरल्यानंतर यावर्षीही पहिला क्वालिफायरचा सामना हरला. तर खूप सारा प्रेशर होता पण त्या प्रेशरमध्ये खूप जबरदस्त असं प्रदर्शन दाखवलं ते माझ्या टीममधल्या सर्व खेळाडूंनी. आणि आमचा प्रयत्न असेल की फायनलमध्ये अंतिम सामन्यामध्ये चांगला खेळ करून आजच्या दिवसाचा शेवट चांगला करायचा हा एकच इरादा असेल आमचा. अपोजिट संघ पण एक चांगला संघ आहे. गेल्या वर्षी आम्ही त्यांच्या विरुद्ध हरलो होतो. यावर्षी आम्ही क्वालिफायरचा फर्स्ट सामना हरलो होतो. आम्ही प्रयत्न करू की यावेळी जिंकून अंतिम ट्रॉफी आम्ही फर्स्ट चषक जिंकण्याचा प्रयत्न करू. नक्कीच धन्यवाद प्रशांत. तर आपण पाहतोय पुढे बलाढ्य संघ ज्याचं नाव क्रिकेट क्षेत्रात खूपच मोठं सचिन ठोंबरे उर्फ शिवा क्रिकेट आणि त्याचं समीकरण आपण खूपच मोठं पाहतोय. आणि मला वाटतं बऱ्याच वेळा हा फलंदाज असेल गोलंदाज असेल किंवा यष्टिरक्षकाची भूमिका होती. बऱ्याच वेळा हा खेळाडू असेल हा खूपच यशस्वी ठरला गेला आहे. एक यशस्वी कर्णधार सुद्धा आपण पाहायला गेलं कित्येक वर्ष त्याच्या मार्गदर्शनातून आपण पाहतो. अनेक संघ असतील खेळतात आपल्या खेळपट्टीवर. नक्कीच मी विनंती करतो कर्णधार संघनायक आणि संघ मालकांना सचिन ठोंबरे उर्फ शिवा यांना की आपल्याला कसं वाटतं आज पुन्हा एकदा आपण धडक मारले. नक्कीच मागच्या वर्षी आपला प्रयत्न सुद्धा फसला होता. कुठेतरी रनरअप द्वितीय क्रमांक मिळला होता. तर कशा रीतीने वाटचाल असेल आजच्या या
आम्ही पूर्णपणे जिंकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. शिवाय या दोन शब्दात सर्व काही सांगून जाते. कारण जर आपण पाहिलं चित्रगीत विनंती करतो दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंनी स्पीचच्या बाजूला येऊन लाईन अप व्हायचं आहे. SP अवेंजर स्पोर्ट्स कांबोली तसेच रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स या दोन्ही संघाच्या संघनायकांनी संघ खेळाडूंना विनंती असेल आपण सर्वांनी लाईन अप व्हायचं आहे. तसेच आमचे लाडके आयोजकांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा यायचं मैदानावर. ज्यांच्या संकल्पनेतून मार्गदर्शनातून आणि ही पण पाहतो केल्टू प्रीमियर लीग 2020 भली मोठी स्पर्धा. नक्कीच सुरेश सोरवणेंच्या शुभ हस्ते होते. त्यांना संघ नक्कीच पहिल्या फेरीतच घरी परतला असला तरी मात्र टॉस होण्यासाठी आवश्यक ते उपस्थित राहिले असे सुरेश सोरवणे साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते. नक्कीच श्री गणेश मित्र मंडळ दगडी चाल मित्र मंडळ पुरस्कृत केल्टू प्रीमियर लीग 2020 बड़ी मोठी स्पर्धा. प्रशांत सावंत यांचा पुरस्कृत केलेला संघ SP अवेंजर स्पोर्ट्स कळंबोली. प्रशांत सावंत यांना विनंती असेल आपला जो काही निर्णय असेल अंतिम सामन्याचा. नक्कीच सर्वोत्कृष्ट स्पर्धा आपण पाहतोय. गेले 2 वर्ष यशस्वी आयोजन आपल्या सर्वांच्या वतीने श्री गणेश दगडी चाळ मित्र परिवार कळंबोली यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आयोजन पाहतोय. केल्टू प्रीमियर लीग 2020 ही भली मोठी स्पर्धा. विनंती असेल नक्कीच अंतिम आणि सेमी फायनलची महत्त्वपूर्ण लढत आपल्याला पाहायला मिळते. 2 बलाढ्य संघ नक्कीच ज्या संघाने आज दिवसभरात सर्वोत्कृष्ट फलंदाजी गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण केले 2 संघ आता मात्र क्वालिफाय झालेत. नक्कीच आले स्पोर्ट माफ करा आमिरा स्पोर्ट्स संघाने मात्र कुठेतरी नामशेष झाला या स्पर्धेत. एक
खूप चांगल्या खेळाडूंचा भर नसलेला संघ नक्कीच होता, पण कुठेतरी हार पत्करावी लागली. त्याचा परिणाम आता मात्र आपण पाहतोय अंतिम सामन्यात रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स कळंबोली विपक्ष SP अवेंजर स्पोर्ट्स कळंबोली या दोन बलाढ्य संघादरम्यान हा चालू सामना पाहायला मिळतो. हॅलो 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 श्री गणेश दगडी चालक मित्रमंडळ कळंबोली आयोजित भव्यदिव्य दैदिप्यमान स्पर्धा K2 प्रीमियर लीग 2020-2020 आपण पाहतो. या आपल्या ग्राउंडवर विनंती असेल सर्व स्वयंसेवकाला आपण सुद्धा सीमारेषेत ताबा घ्यायचा आहे, कारण अंतिम आणि महत्त्वपूर्ण सामना असेल. जो संघ जिंकेल तो नक्कीच विजेतेपद स्वीकारेल, मात्र जो संघ हार पत्करेल त्याला नक्कीच उपविजेत्या पदावर समाधान मानावं लागेल. आपण पाहतोय जो संघ रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स क्लब ज्या संघाने मागच्या वर्षी मात्र उपविजेतेपद जिंकले, नक्कीच पाहूया कशा पद्धतीने प्रयत्न करतोय का हा संघ की आपण विजेतेपदाकडे वाटचाल करू शकतो का. SP अवेंजर संघ नक्कीच मात्र मागच्या वेळेस सेकंड क्वालिफायरला सुद्धा बाहेर निघला होता आणि कुठेतरी त्याचा परिणाम त्याचा वचपा त्याने आता मात्र पूर्ण केला असं वाटतंय. पण पाहतोय आज दिवसभरात खूपच उत्कृष्ट आणि खेळाडू मात्र हंबल होतोय. धावफलकावर धावसंख्या येते. पहिला चेंडूचा खेळ धावफलकावर संपला. धावफलकावर धावसंख्या येते 6 धावा. पण पाहतोय एक चेंडू 6 धावा. धावफलकावर आपण पाहतो आजचे सुरेख फटका. आता मात्र 1 धाव मात्र मिळते. विनंती असेल सन्मान्य अतिथी मान्य श्री भरतजी नानावर साहेबांना विनंती असेल आपण यायचं आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये स्थानापन्न व्हायचं. आजच्या सुरेख क्षेत्ररक्षण आपण पाहतोय भूषण यांच्या मार्फत नक्कीच धावफलकावर धावसंख्येच्या 8 धावा. कुठेतरी आता मात्र फलंदाज सचिन ठोंबरे उर्फ शिवा आपली महत्वपूर्ण कामगिरी पार पाडतो आपल्या संघासाठी. आज मात्र जबरदस्त चौकार त्याच्या फलंदाजीमधून ज्याने आज दिवसभरात खूप सारी मेहनत खूप सारे कष्ट घेतलंय आणि तब्बल विनंती असेल साहेबांना भरत नानावर साहेबांचं इतिहास म्हणून साहेबाला आपण यायचं आणि त्या सन्मान्य अक्षरक्षेमध्ये या सामन्यांचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद पंच आणि धन्यवाद स्कोरर. मी तमाम क्रिकेट रसिकांचं क्रिकेट खेळाडूंचं पुन्हा एकदा K2 प्रीमियर लीग 2020 या स्पर्धेत सहर्ष स्वागत घेऊन चालतोय. या अंतिम सामन्याच्या लढतीवर नक्कीच प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण घेतले आणि फलंदाजीला आमंत्रित केलं ते फलंदाज रिद्धी सिद्धी आणि फलंदाज शिवा याला. नक्कीच धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या 17 धावा. तर मात्र चेंडू आणि 1च धावाचे सुरेख गोलंदाजी पाहतोय आपण. बेस्ट वर्सेस बेस्ट ही लढत आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच गोलंदाज पुन्हा एकदा प्रशांत आपल्या बॉलिंग मार्फत तयार. सामना करायला लागता मात्र नवा आणि चेंडू थोडंसं मिसफील्ड होते. एक चौकार मात्र भर पडते. एका चौकारण्याची संघाची धावसंख्या होती ती बिनगडी बाद 22 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू गोलंदाज प्रशांत आता मला चेंडू खणून काढला. जबरदस्त प्रहार पाहायला मिळाला. तितकं तर प्रथम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि 1च धाव मात्र मिळते संघाला. 1 धाव मात्र मिळते नवाला. धावफलक 1ने वाढतोय.
धावफलकावर धावसंख्या येते 23 धावा. धावफलकावर धावसंख्या 27 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू मात्र खूप सुरेख चेंडू होता, एकदम मस्त वापरला तो यॉर्करचा. निर्धाव चेंडू फेक होत आहे, फेक यशस्वी होते. दोन षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या ती 28 धावा. प्रत्येक 14.00 सरासरी 28 धावा आता मात्र जमा केल्या त्या रिद्धी स्पोर्ट्स कळंबोली संघाने. तर गोलंदाज पुन्हा एक बार धीरज आपल्या बॉलिंग मार्फत सामना करेल फलंदाज शिवा. आता मात्र चेंडूचा जबरदस्त प्रहार आपल्याला पाहायला मिळाला. चौकार, या चौकारने नक्कीच धावसंख्या 4 ने भर पडते. धावफलकावर धावसंख्या येते 32 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू अनेकच धाव दोन्ही फलंदाज दरम्यान. नक्कीच उत्कृष्ट रनिंग बिटवीन विकेट आपल्याला पाहायला मिळते कोट्यातील. तर मात्र चेंडू आणि तितक्याच अप्रतिम क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद प्रेक्षकांचा दाबार असेल. चौकार येतोय. फलंदाज नवनाथ त्याच्या धावा 37. 3 चेंडू. धावफलकावर धावसंख्या 37 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू आणि कुठंतरी एकच धाव पूर्ण होते. धावफलकावर धावसंख्या 38 धावा. तर मात्र पंच आणि बाद फलंदाज शिवायची मात्र खेळ संपुष्टात होते. धावफलकावर धावसंख्या येते 38 धावा. धावफलकावर धावसंख्या येते 38. 38 स्कोर ऑन स्कोर कार्ड. लॉस ऑफ 1 विकेट. 5 balls 1 to go. कोट्यातील पुढचा चेंडू. गोलंदाज धीरज. आता मात्र चेंडू पुन्हा एकदा आणि उत्कृष्ट फिल्डिंग. 1 धाव आणि एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. 39 धावा. धावफलकावर नक्कीच 13.00 सरासरीने 39 धावा जमा केल्या तर रिद्धी स्पोर्ट्स कळंबोली संघाने. पण पाहिलं तरी कोट्यातील पुढचा चेंडू. आता मात्र जबरदस्त प्रहार. चेंडूला उत्तर दिलं. 1 धाव. 1 चौकार आलाय. 1 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर धावसंख्या येते तर मात्र सरक बॅक टू बॅक दुसरा चौकार येतोय. आपण पण धावफलकावर धावसंख्या येते 47 धावा. 47 रन्स ऑन स्कोर कार्ड. गोलंदाज पुन्हा एक बार तुषार. नक्कीच पहिल्या 2 चेंडूवर 2 चौकार. फलंदाज नावाच्या मार्फत. आता मात्र चेंडू आणि बाद असेल हा फलंदाज. तीन बॉल झाले ना. 3 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर 47 धावा जमा झाल्या आतापर्यंत रिद्धी स्पोर्ट्स कळंबोली संघाच्या. नक्कीच गोलंदाज तुषार पुन्हा एक बार बॉलमार्फत तयार. स्ट्रायकर फलंदाज अभिराज. तर मात्र चेंडू आणि सरळ खेळून काढला. निर्धाव चेंडू फेक. 4 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर 5 चेंडूचा खेळ पूर्ण होतो. धावफलकावर धावसंख्या येते 48 धावा. शेवटचा चेंडू या इनिंग मधील गोलंदाज तुषार यांच्या मार्फत आणि बाद.
48 धावा जमा करून 49 धावांचं आव्हान उभं ठेवलंय SP अव्हेंजर स्पोर्ट्स कळंबोली या संघासमोर. की आपण पाहतोय टीम सामन्याचा हा एकोणपन्नास धावा कंपल्सरी असणार आव्हान SP अव्हेंजर स्पोर्ट्स कळंबोली या संघासमोर. दोन्ही संघ नायकांची नोंद घ्यायची आणि कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. आवडतं पण झालं नक्कीच 48 धावा जमा करून 49 धावांचं एक भलं मोठं आव्हान पाहायला गेलं. नक्कीच आव्हानचा डोंगर आता मात्र उभं करून ठेवलाय तो SP अव्हेंजर स्पोर्ट्स कळंबोली संघासमोर. पाहूया या आव्हानाचा कशा रीतीने पाठलाग करतो हा संघ आणि कितपत पाठलाग करण्यात हा सफल ठरतो हा संघ. नक्कीच आपण पाहतो दोन्ही 49 धावा कंपल्सरी 49 धावा करायच्या आहेत SP अव्हेंजर संघाला. गोलंदाज सौरभ बामणे बॉलिंग मार्फत तयार. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि सांघिक कोट्यातील पहिल्या षटकाने गोलंदाज सौरभ. आता मात्र पहिला चेंडू पंच आणि पंच. धन्यवाद पंचांनो. चेंडूचा इशारा आव्हानाच्या रूपात 1 धावसंख्येवर भर पडते गोलंदाज सौरभ. तर मात्र सुरेख चेंडू तितकं प्रतिम फेकी. एक चेंडूचा खेळ संपलाय. धाव फलकावर धावसंख्येची 2 धावा. दोन चेंडूचा खेळ संपलाय. धाव फलकावर धावसंख्या 3 धावा. गोलंदाज पुन्हा एक बार सौरभ आपल्या बॉलिंग मार्फत तयार. अप्रतिम गोलंदाज आपल्याला पाहायला मिळते सौरभच्या माध्यमातून. आणि आता मात्र नशिबाचा चौकार. या चौकाराला कोण रोखणार आणि या चौकारानेशी धावसंख्येत मात्र 4 ने भर पडते. धाव फलकावर धावसंख्या ती 7 धावा. तीन चेंडू 7 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू आता मात्र सरळ बॅक टू ड्राईव्ह खेळून काढला. एकदा बरंच चौकार पाहायला मिळतोय. 4 चेंडूचा खेळ संपलाय. धाव फलकावर धावसंख्या ती 11 धावा. नक्कीच 49 धावांचं आव्हान सुद्धा उभं ठेवलं SP अव्हेंजर संघासमोर. गोलंदाज पुन्हा एक बार सौरभ. 5 चेंडूचा खेळ संपलाय. धाव फलकावर धावसंख्या ती 12 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू गोलंदाज सौरभ. स्ट्राईकला फलंदाज धीरज. आता मात्र चेंडू सुरेखरित्या खेळून काढलाय. आपलं कौशल्य दाखवले का मी या क्रिकेटला जास्तीत जास्त स्पर्धा खेळण्याचा प्रयत्न करतो तोच फलंदाज धीरज. आता मात्र आपले उपयुक्त स्पष्ट करत आपल्याला पाहायला मिळतं मैदानावर. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धाव फलकावर धावसंख्या ती 16 धावा. पुन्हा शकदापद पाहते गोलंदाजी मार्फत गोलंदाज सचिन ठोंबरे पश्चिमात. स्ट्राईकला आता मात्र फलंदाज प्रशांत सावंत. नक्कीच त्याने सुद्धा खूप दिवसभरात खूप उत्कृष्ट कामगिरी केली आपल्या संघासाठी. आणि बाद खूपच उत्कृष्ट आपल्याला पाहायला मिळालं सौरभच्या मार्फत. बाद होते फलंदाज प्रशांत.
एक चेंडूचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या ती 16. गोलंदाज कोट्यातील पुढचा चेंडू स्ट्राईकवर. आता मात्र फलंदाज धीराज मात्र चेंडू आणि विकटा बॅटची पट्टी देते. एक धाव मात्र मिळते संघाला. धावफलक मात्र एक नव्यानं घालता राहतो. धावफलकावर धावसंख्या होती 17 धावा. 2 चेंडूचा खेळ संपलाय. गोलंदाज फुट्यातील पुढचा चेंडू. गोलंदाज शिवा आपल्या बॉलिंग मार्फत तयार. सामना कर फलंदाज राजेश. मात्र चेंडू आणि पुन्हा एक बार नशिबाचा चौकार. कोण रोखणार हा नशिबाचा चौकार. वारंवार ते दुसरा चौकार. धावफलक मात्र 4 ने हालता राहतोय. धावफलकावर धावसंख्या होती 21 धावा. 3 चेंडू 21 धावा. तीन चेंडूचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या येते 21 धावा. गोलंदाज कोट्यातील पुढचा चेंडू. गोलंदाज बॉलिंग मार्फत तयार. आता मात्र चेंडू निर्धाव चेंडूची फेक होते. गोलंदाज कोट्यातील पुढचा चेंडू. 4 चेंडूचा खेळ संपतोय. तर मात्र जबरदस्त प्रहार आपण पाहतोय राजेश यांच्या फलंदाजीमधून. एक 4 धावांनी भर पडते. धावफलकावर धावसंख्या येते 25 धावा. 5 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर उर्वरित एका चेंडूचा खेळ बाकी या षटकातील. धावफलकावर धावसंख्या येते 25. आणि आता मात्र एक चुकीचा फटका. आणि हा चुकीचा फटका कितपत महागात पडतो या संघासाठी हे नक्कीच बघणार शेवटच्या चेंडूपर्यंत बंद करत असणार. धावफलक मात्र स्थिरावतोय. धावफलकावर 2 षटकाचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या येते 25 धावा. उलगडे समीकरण येणारे 12 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता कंपल्सरी. उलगडे समीकरण येणारे 12 चेंडू आणि 24 धावा. दोन्ही संघाच्या संघाने नोंद घ्यायची. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम असेल. आणि 12 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता असेल SP अवेंजर्स कळंबोली संघाला. मात्र गोलंदाज अभिराज. स्ट्रायकर फलंदाज धीरज. मात्र पहिला चेंडू आणि चौकार मात्र येतो पहिल्या चेंडूवर. धावफलक मात्र 4 ने हालता राहतो. धावफलकावर धावसंख्या येते 1 चेंडू 29 धावा. तर मात्र सूरज दुसरा फटकार त्याच रीतीने खेळला. अप्रतिम क्षेत्रक्षण पाहायला मिळालं. 2 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर धावसंख्या येते 30 धावा. कोट्यातील पुढचा चेंडू. आता मात्र सूरज फटकार तुषाराच्या फळफातो आणि नक्कीच एक चौकार येतो. चौकार धावफलक मात्र वधारतो. धावफलकावर धावसंख्या येते 34 धावा. 3 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर धावसंख्या येते 34. 3 चेंडूचा खेळ संपला. धावफलकावर धावसंख्या येते 34 धावा. कुठेतरी रोमहर्षक मुकाबला पाहायला मिळतोय. एक हृदयाचा ठोके वाढवणारा उलगडे समीकरण येणारे 9 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता. 9 चेंडू आणि 15 धावा. 9 चेंडू आणि कंपल्सरी 15 धावांची आवश्यकता. दोन्ही संघाच्या संघनायकांनी याची नोंद घ्यायची. धावफलकावर
9. एक धाव, एक एक्स्ट्रा रूपात, एक अवांतर रूपात एक धाव मात्र मिळते संघाला. धावफलक मात्र एक नाही, तर धावफलकावर धावसंख्या येते 35 धावा. आणि पंच 4 + 1 5, 5 धावा. धावफलकावर धावसंख्या 40 धावा. कोर्टातील पुढचा चेंडू आणि एकच धाव, 41 धावा धावफलकावर लागल्या गेल्यात. बेचाळीस धावा. 5 चेंडूचा खेळ संपलाय. धावफलकावर धावसंख्या येते 42 धावा. 5 चेंडूचा खेळ संपलाय. षटकातील शेवटचा चेंडू गोलंदाज मात्र कुठेतरी दडपणाखाली होते. नक्कीच कारण समीकरण पाहिलं तर 12 बॉल 24 समीकरण होतं. त्याचा उत्तरार्थ आपण पाहतोय. कोर्टातील शेवटचा चेंडू. आता मात्र सावकार आणि वारंवार यष्टिरक्षक आपली भूमिका मात्र चूक पार पाडू शकत नाही आणि एक चौकार मात्र रोखू शकत नाही. या चौकारांशी धावसंख्या मात्र 4 ने वधारते. धावफलकावर धावसंख्या येते 44 धावा. उर्वरित समीकरण 46 धावा. धावफलकावर धावसंख्या 46 येणारे 6 चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता. कंपल्सरी चेसिंग 6 चेंडू आणि 3 धावा. 6 चेंडू आणि 3 धावा. स्ट्राईकवर फलंदाज धीरज तर नॉन स्ट्राईकवर फलंदाज तुषार. आता मात्र शिवाने विजय चौकार त्याने फॅलो विनंती असेल
हॅलो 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 विनंती असेल सर्व क्रिकेट रसिकांना आपण आपल्या स्टेशनवर यायचं आहे, जिथे आपण पाहतोय या सर्व बक्षीस वितरण समारंभ आयोजित श्री गणेश जगडीचाळ स्पोर्ट्स क्लब कळंबोली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली स्पर्धा आणि या स्पर्धेचा आज बक्षीस वितरण समारंभ पाहतोय आपण आपल्या मैदानावर. विनंती असेल धीरजी नारनोड साहेबांना आपण सुद्धा यायचं आहे आणि हॅलो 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 विनंती असेल भरतजी नारनोड साहेबांना आपण सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हायचंय. तसेच विनंती असेल मान्य श्री सन्मानाचे श्री संतोष ढेंबरे साहेबांना सुद्धा विनंती असेल आपण यायचे. आमच्या बक्षीस समारंभाचं वितरण सुरू होते काही क्षणातच. विनंती असेल मान्य श्री संतोषजी ढेंबरे साहेब अनिल कांबळे साहेबांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा यायचंय आणि आमच्या मंचावर स्थानापन्न व्हायचंय. संदेश पागम साहेब तसेच बापजी गोपकर साहेब या सर्व अतिथींना विनंती असेल आपल्या तसेच अलीबाई यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा यायचंय. आपल्या आचार्यातून विचारातून स्पर्धा आपण पाहतो केल्टो प्रीमियर 2020. विनंती असेल अलीबाई आपण सुद्धा यायचंय. आपल्या लक्षमध्ये स्थानापन्न व्हायचंय. हॅलो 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 मग एक विनंती असेल जे माझ्यासमोर प्रेक्षक मायबाप असेल त्यांना विनंती असेल आपण सरळ समोर जायचंय. विनंती असेल लहान मुलांना नक्कीच प्रेक्षक वर्ग ज्यांना दिवसभरात आम्हाला खूप सारे साथ दिली असेल प्रेक्षकांना विनंती असतील आपण तुझ्या समोर जायचंय. अलीबाई सीटवर बापजी गोपकर साहेब असतील, संदेशजी बेगम साहेब असतील, सचिन विठ्ठल ठोंबरे साहेब असतील, तसेच सन्मानाचे मान्य श्री भरतजी नारनोड साहेब असतील. तसेच संभाजी वरबडे साहेबांना सुद्धा विनंती असेल आपले इथे शुभ आगमन होते. विनंती असेल आपल्याला आपण सुद्धा आमच्या मंचावरून स्थानापन्न व्हायचंय. ज्यांनी आम्हाला दिवसभरात खूप सारी मदत केली असेल सर्व ऑफिशियल स्पॉन्सर्स सुद्धा आपण काही क्षणातच आभार मानणार आहोत. संभाजी वरबडे साहेबांना सुद्धा विनंती असेल ज्यांनी या तळपत्या उन्हात खूप सारी मेहनत घेतली असे सर्व आमचे सर्वमान्य मान्यवर असतील किंवा प्रेक्षक वर्ग असेल. विनंती असेल आपण मैदानाचा ताबा सोडायचा आहे आणि आमच्या आजच्या स्थानापन्न व्हायचंय.
श्री गणेश दगडीचा मित्र कळंबोली आयोजित भव्य दिव्य चेल्टू प्रीमियर लीग 2020 स्पर्धा ज्यांच्या यशस्वी आयोजन स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाले सर्व ऑफिशियल स्पॉन्सर सुद्धा आपण आभार मानूयात. पण पाहतो आमच्या नक्कीच विनंती असेल सन्मान्य अतिथी सूरज बोडके साहेबांना आपण शुभ हस्ते श्री साई मंडप डेकोरेटचे ओनर आदरणीय राहुलजी गणवट साहेबांना आपण मेडल देऊन पुरस्कृत करायचं. सूरज बोडके साहेब यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते राहुलजी गणवट साहेबांना मेडल द्यायचं ज्यांनी आपल्याला आज दिवसभरात खूप सारी मेहनत आपल्याला पाहायला मिळेल. त्यांच्या माध्यमातून श्री साई मंडप डेकोरेटचे ओनर राहुल गणवट सूरज बोडके यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते मेडल द्यायचे त्यांना. विनंती करून कामराज वाघ साहेबांना आपण सुद्धा जायचं आणि राहुलजी गणवट साहेब कुठे असतील आपला सन्मान आपण घेऊन जायचं आहे. एक विनंती करतो सन्मान्य अतिथी मान्य श्री संभाजी घोरपडे साहेबांना आपण आपल्या शुभ हस्ते जो अंतिम सामना झाला या अंतिम सामन्याचा मॅन ऑफ द मॅच चा मानकर ठरतोय. फलंदाज आणि गोलंदाज धीरज ज्याने सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आपल्या संघासाठी. टाळ्यांच्या गजरात खेळाडू स्वागत करायचं त्याला प्रोत्साहन द्यायचंय. पुढील वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. विनंती करतो अभिराज वाघ साहेबांना आपण सुद्धा आपल्या शुभ हस्ते राहुल गणवट साहेबांना पुरस्कृत करायचं ज्यांनी आपल्याला श्री साई मंडप डेकोरेट्स चे ओनर आहेत राहुल गणवट यांच्या अथक परिश्रमातून हा मंडप आपण इथे पाहतोय. राहुल गणवट साहेब यांना आपण सुद्धा एक मेडल पुरस्कृत करायचं आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आपल्या सर्व ऑफिशियल स्पॉन्सरचे. त्यानंतर तसेच राजेश पुजारी यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा पीटीसीचे सीईओ केडी नक्कीच इथे अवेलेबल नसेल पण त्यांची सहयोगी टीम आपल्याला मात्र वारंवार सहकार्य करते असे सहयोगी यायचे आहे. पारच्या असतील त्यांच्या समोर त्यांचे अधिक सहकारी त्यांना सुद्धा विनंती असेल आपण त्यांना एक मेडल देऊन त्यांचा गुण गौरवण्यात येते कारण एक भले मोठी कल्पना भली मोठी स्पर्धा आपण ज्यांच्या माध्यमातून लाईव्ह पेक्षा पण पाहायला गेलं तर पीटीसी पनवेल टेनिस cricket.in चे सीईओ किरण दळवी केतन दळवी असतील त्याचे सर्व सहकारी टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो आपण त्यांचं. आणि नक्कीच विनंती असेल ज्यांनी आज दिवसभरात सर्व उत्कृष्ट स्कोरर जर कॉमेंटेटर जरी तुम्हाला दिसत असला तर त्याचा पाठीचा कणा स्कोरर म्हणून मानला जातो राम आजबे याला पुरस्कृत करतील अक्षय सावंत याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण रामला मेडल देऊन गुण गौरवण्यात येते कारण अनेक स्पर्धा असतील ज्या ठिकाणी राम आजबे या नावाचा स्कोरर नक्कीच अवेलेबल असणार आहे. सर्वोत्कृष्ट गुणवान गोलंदाज स्कोरर आपल्याला पाहायला मिळतो राम. सूरज चोलवल्याच्या शुभ हस्ते प्रवीणाला गुण गौरवण्यात येते. प्रवीणने सुद्धा दिवसभर खूप सारी मेहनत घेतली स्कोअर साठी नक्कीच शिकतोय आता मात्र तो आणि सूरज चोरवल्याच्या शुभ हस्ते त्याचा गुण गौरव करण्यात येते प्रवीण. आणि ज्यांनी मला साथ दिली अभि सागर अनुषाला विनंती असेल आपण अभि ढेंबरे सुद्धा मेडल देऊन गुण गौरव करायचं आहे. ज्याने आज दिवसभरात खूप सारी आपण मराठी समालोचक त्याच्याकडून ऐकलं अभि ढेंबरे कुठं असतील तर त्यांनी यायचं आहे आपलं मेडल घ्यायचं आहे.
तसेच विनंती करतो उत्कृष्ट समालोचक ओंकार ढेकळे यांना रवींद्र सोनवलकर आणि कोण महेश कोळकर यांनी हे करावं. महेश कोळकर त्यांनी पुढे येऊन ओंकार यांचा सत्कार करावा. आता किती राहिलेत मेडल? 2 राहिलेत ना, तू नंतर ऍडजस्ट करू. एक मोठा बॅट्समॅन ये लवकर द्या उघडे. नक्कीच आपण पाहिलं ही सर्व भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा केल्टू प्रीमियर लीग 2020 या स्पर्धेत जर सर्वोत्कृष्ट फलंदाज नक्कीच तब्बल 8 संघांनी सहभाग घेतला होता. 8 संघाचे मिळून सर्व 88 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी आपल्याला पाहायला मिळाला आणि यातील सर्वोत्कृष्ट फलंदाज जर कोण असेल तर तो नवनाथ मोरे रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स क्लब कळंबोली संघाचा नवनाथ मोरे ज्याने 35 चेंडूमध्ये 63 धावा केल्या आणि आपल्या संघाला नक्कीच मान्यवरांच्या आभार. विजेत्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्यानंतर आपण सर्वोत्कृष्ट गोलंदाज ज्याने आपल्या फिरकी जादूवर अनेक फलंदाजांना आठ विकेट मिळवल्या आणि सर्वोत्कृष्ट कामगिरी केली आपल्या संघासाठी. अति महत्वाच्या वेळेस अंतिम वेळेस सुद्धा त्याने अप्रतिम गोलंदाजी केली आपल्या संघासाठी. असा सर्वोत्कृष्ट खेळाडू मान्यवरांचे आभार. तसेच खेळाडूसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आता मात्र पुन्हा एक बार एक नवीन आव्हान आपल्या मोस्ट इमर्जन्सी प्लेयर ऑफ द टूर्नामेंट तुषार भिलारे फौजी. मान्यवरांच्या आभार. खेळाडूंना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण संपूर्ण दिवसभरात त्याच्याकडून खूप सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. असा ओम बिचुकले SP अवेंजर संघाचा ओम बिचुकले ठरतो सर्वोत्कृष्ट खेळाडू. मी विनंती करतो संदेश पागम साहेब आणि बाबजी गोपनाथ साहेब आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक द्यायचं आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक ओम बिचुकले. आणि विनंती असेल फौजीने सुद्धा आपण सुद्धा यायचंय आणि आमच्या मंचावर स्थानापन्न व्हायचंय. आली साहेब आणि फौजी साहेबांनी विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या सर्व खेळात या सर्व KPL मध्ये ज्यांना सर्वोत्कृष्ट कामगिरी
आपण पाहिलं की सर्व सर्व खेळाडूसाठी सर्व विनंती करत होतो. टाळ्यांच्या गजरात खेळाडूंचं स्वागत करायचं. जय. धन्यवाद. नक्कीच खेळाडू सुद्धा अधिक आभार मान्यवरांचे हार्दिक हार्दिक आभार. तत्पूर्वी त्यानंतर आपण वळूया या सर्व विनंती करतो सर्व मान्यवरांना आपण तिथे जागेवर उभं राहायचं. द्वितीय क्रमांकाचे द्वितीय क्रमांक रनर अप टीम ठरली ती रिद्धी सिद्धी स्पोर्ट्स क्लब कळंबोली. टाळ्यांचं इकडे स्वागत करायचंय. त्यानंतर मान्यवर सुद्धा श्रीमंत टाळ्यांचे एकत्र स्वागत करायचं. चॅम्पियन संघ ठरला आहे तो एस पॅव्हेंजर स्पोर्ट्स क्लब. आणि हा बक्षीस समारंभ इथे पार पडला असं मी घोषित करतो. सर्व मान्यवरांचे उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. आपली खूप सारे प्रेमळ आणि खूप साऱ्या प्रेमाची शुभेच्छा सुद्धा देतो आणि धन्यवाद घेतो.